नाव घे तुमचे? माझे नाना पार्सेकर. कसे खंय गावले हे तुमका? डोंगरातून कुत्रे असले डायरेक्ट पाटल्यात धावले आणि ते डायरेक्ट आमच्या घराच्या खण्यात गेले. खळ्याकडे येले. कितले 8 कुत्रे असले? हा. त्याच्यावर आम्ही त्याका कुत्र्यांक सोडले आणि त्याका बरोबर ते भियान जाग्यार रावले. ते जाग्यार राहून ते पुढे सरले आणि हांगा बसले. ते पळयले आणि फॉरेस्टाक फोन केलो आणि तेन्ना फॉरेस्टार सांगले आता येता म्हणून. तुमचे वडचे वड हरमल हांगा अशे बेकरी पळयला तुमी केन्ना? अशे हय तशे दोंगरार आमच्या बेकरी आहात ती पळयल्या आमी. अशी वयर गेल्यार दिसतात तशे ते. फॉरेस्ट डिपार्टमेंटाक फोन केल्ल्या कारणान ते येवन तेंच्यानी घेवन गेले. कितें बेकार आहेत ते? बेकरे. तांकां थँक्यू.